भास्कर जाधवांनी कणकवलीत झालेल्या सभेत केंद्रीय मंत्री नारायण राणेंवर टीका केली होती। एका कार्यक्रमात नारायण राणेंनी भास्कर जाधवांना चोप देणार असल्याचा इशारा दिला। तो कोणतरी भास्कर भाडुत्रे आणतात, बोला राणे विरुद्ध काय बोल, मी काय त्याला उत्तर देणार, पण एक दिवशी चोप तर देणार, सोडणार नाही त्याला। हां, मी असं सोडत नाही का, मी कोण तुझ्या उठण्यात त्या माझं पैसे 15 लाख इलेक्शनला घेतले, अजून परत केले नाही आणि तो माझ्यावर टीका करतो। त्याला तिकीट मी दिली साहेबांना सांगून, बिचारा खेडेकरला बाजूला काढण्यात यायला दिली, मला आला घरी, मला दादा प्रचाराला पैसे नाही, मला किती लागते, नाही म्हणे दादा थोडे 10 लाख, एकदा 10 लाख आणि एकदा 15 लाख घेऊन गेला, ते द्यायची दाडत नाही आणि तो टीका करतो। असे अनेक जण आहेत, मला काय नाही टीका, मला मी समर्थ उत्तर द्यायला आणि त्याला अद्दल घडवायला, तो प्रश्न आहे। पण आपले लोक ऐकतात कसे, नाही राणेंविरुद्ध बोलू नका असं एक जरी उठला असताना तरी मला धन्य वाटलं, मी ह्या जिल्ह्यासाठी या लोकांसाठी एवढं करतोय, काबाड कष्ट, माझं मला काय घ्यायचं नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।